भुईबावडा 10वी परीक्षा केंद्रार गाजलेल्या कॉपी प्रकरणाचो चौकशी अहवाल अखेर शिक्षण खात्याकडे जमा झाला। तब्बल 18 तास चौकशी, 15 जणांची विचारपूस आणि सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केल्यानंतर तयार झालेलो यो अहवाल आता पुढच्या कारवाईच्या टप्प्यावर येऊन पोहोचलो असा। दोषींच्यावर खराच कारवाई जातली काय राजकीय दबावाखाली प्रकरण धापतले बघूचा लागात। भुईबावडा परीक्षा केंद्रार विद्यार्थ्यांका पुरवणीर उत्तर लिहून दिल्याचो गंभीर प्रकार उघडकी गेलो आणि याची राज्यभर चर्चा सुरू असा। सिंधुदुर्ग जिल्ह्या वांगडा कोकण पॅटर्न बदनाम झालं। या प्रकरण एप्रिल महिन्यात समोर इला होता। सुरुवातीक चौकशी झाल्यार या प्रकरण खैतरी दाबून टाकूचो प्रयत्नही झालो, मात्र जिल्हा परिषद शिक्षण समितीच्या बैठकीत हा विषय गाजल्यानंतर फेर चौकशीचे आदेश दिले गेले। 22 मे उपशिक्षणाधिकारी संजय माने, सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी JD साळुंखे आणि गणेश भालेराव यांच्यानी समितीत परीक्षा केंद्रावर जाऊन सखोल चौकशी केली। केंद्र संचालक, उपकेंद्र संचालक, 7 पर्यवेक्षक, मुख्याध्यापक आणि विद्यार्थी अशा 15 जणांची स्वतंत्र विचारपूस करण्यात आली। त्याच्या वांगडा सीसीटीव्ही फुटेज सुद्धा तपासण्यात दिला। या सगळ्या तपासानंतर तयार झालेलो अहवाल मंगळवारी 2 जूनाक शिक्षण खात्याकडे सादर करण्यात आलो। आता माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांचा अभिप्राय घेऊन यो अहवाल कोकण विभागीय शिक्षण मंडळाकडे पाठवण्यात येतो। त्याच्यामुळे पुढच्या कारवाईची दिशा आणि गती ह्या रिपोर्टवरच असतील। आता ह्या प्रकरणात 10 पेक्षा जास्त कर्मचाऱ्यांवर कारवाई होऊ शकता अशी चर्चा असा। त्याच्यामुळे याच्यातल्या काही लोकांनी राजकीय नेत्यांकडे धाव घेतल्यानी असं सुद्धा कळता। आपल्याला कारवाई होताने म्हणून ते जिकडे तिकडे फिरत असत, पुढाऱ्यांका हातपाय जोडतात, दबाव टाकण्याचा प्रयत्न सुरू असा अशी चर्चा शिक्षण वर्तुळात असा। शिक्षण क्षेत्रात काळेमाफ असणाऱ्या या प्रकरणात प्रशासन कठोर भूमिका घेता काय, दोषींवर निलंबन, बडतर्फी सारखी कारवाई होता काय, की राजकीय हस्तक्षेपामुळे ह्या प्रकरण सुद्धा फायलीपुरताच मर्यादित राहता, या प्रश्नाची उत्तरा आता काही दिवसात आपल्याक समजतलीच असत। कॉपी प्रकरणाच्या या अहवालानंतर आता सगळ्यांचं लक्ष असा तो प्रशासनाच्या पुढच्या निर्णयाकडे।